निशङ्क हो, हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठि क्षीरे अतत्यवधूत हि स्मरणरामि अशक्य हि शक्य कर्ति स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वये भक्त खड्वीहि माय हिमाय वृण काहि परलोकीना भीती तयाला उगायछि भीतीसी भय हे पुदे जवनी उभी स्वामी शक्ती कळुदे जगे जन्म मृत्यू असे खेळ जंस नको खाब्रु तो असे बाळ त्यांचा खरे होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्या वेणू तो स्वामी भ दिले दिल्यनि च वोडग मगो स्वामी देती देति लभूतेन मननामुतीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेय वीरे प्रचलिति न सोडी तया जया स्वामी घेयाति

स्वामी बलपाठि शिरे अतत्यवधूत हि स्मरणी अशक्य हि शक्य कर्ति स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वय भक्त प्रारब्ध करवि हि माय अनकाहि ना भीती तयाला अती वितुसी भय हे पुदे जवरी उभी स्वामी शक्ती कळुदे जगे जन्म मृत्यू असे खेळ जंस नको खाबरू तो असे बाल त्यांचा खरे होय जगा श्रद्धे सहित कसा होसी त्या वेणू तो स्वामी भक्त कितीदादि न कोडग मगो स्वामी देति निसाथ ध्यान मननामध्यानादितीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेयाट वीरे प्रचलिते न सोडी तया जया स्वामी घेहा निशङ्क हो निर्भय हो मनारे प्रच स्वामी बलपाठ शिरे अतत्यवधूत हे स्मरणी अशक्य हि शक्य कर्ति स्वामी जिथे स्वामी पाय न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध करवि हि माय अर्ण काहि ना्यालोकहिना भीति तयाला से भितु से भये पौदे जबरी उभि स्वामी शक्ति करो दे जगी जन्म मृत्यू असे खेर जनसा नको को तो असे बाल त्यांचा खरा हो जागा श्रद्धे सहित कसा हो सीता वेणु तो स्वामी भक्त कितिदा दिला बोल त्यानी चहात नको मगो स्वामी देति साथ नाम ध्यान ध्यानदिर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थेयार्थ प्रचलिते न सोडी तया जया स्वामी घेयथि निशङ्क हो निर्भयो हो, मनारे प्रचंड स्वामी बलपाठि क्षीरे अत प्यवधूत हे स्मरणरामी अशक्य हि शक्य स्वामी, न स्वामी जिथे स्वामी पाय तिथे स्वय भक्त प्रारब्त करवि हिमाय अर्णे विना काहि नानेत्या पर लोकी ही ना तयाला उबैचे भी तुसे पौदे रवी भी स्वामी शक्ति कळू दे जगे जन्म मृत्यू असे खेळ जंस नको खाबरू तो असे बाळ त्यांचा खरे होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्या वेणू तो स्वामी भक्त किती दादिला केले त्यांनी नको डगमगो स्वामी देतीनी भूतेन मननामध्यानादितीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थघेयाठ वीरे प्रचेति न सोडी तया जया स्वामी घेयहा निशंक हो निशङ्कहो हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठिशीरे अतत्य हे स्मरणी अशक्य हि शक्य स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वय भक् प्रारप्त करवि हि माय अने विना त्याला परलोकहि ना भीति तया उगा भी तु पोदे सवी उभी you स्वामी शक्ति कु दे जगे जन्म मृत्यु असे खेळ ज नको घतु असे बाल्या जग श्रद्धे सहित सि वेण तो स्वामी भक्त किल नको डग मगो स्वामी देति साथ विभूते मननामध्यादितीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेयाट वीरे प्रचलति न सोडी तया जया स्वामी घेयहाति निशंक हो निशङ्को हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठिक्षीरे अतत्यवधूत स्मरणरामी अशक् के अविशक्य करतीनु स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्राप्त करवी हि माय आडने विना काहिना धेत्याला परलोकीना भीती तयाला उगाचे भीतीसी भय हे पोदे सबवी उभी स्वामी शक्ती करूदे जगी जन्म मृत्यु असे खेळ जंस नको खावू तो असे बाळ त्यांचा खरे होय जागा श्रद्धे सहित कसा होसी त्या वेण तो स्वामी भक्त किती दे दिल दिल त्यानीच वाट नको डगमगू स्वामी देती साथ विभूते नमन नाम ध्यान तीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेय अथवेरे प्रचलिते न सोडी तया जया स्वामी घेयहा निशंक हो निशङ्को हो मनारे प्रचंड स्वामी बलपाठि क्षीरे अतत्यवधूत हि रामी अशक्य हि शक्य कर्ति न स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय, स्वये प्रारब्त करवि हिमाय अर्णे वृणकाहि नानेत्या दयाला परलोकहीना भीति तयाला उगाचे भीतो से भय हे पौदे जबरी उभी स्वामी शक्ति करूदे जगी जन्म मृत्यू असे खेळ जनसा नको घाबरु तो असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा त्या वेण तू स्वा स्वामि भक्तल्यानि च नकोड मगो स्वामी देति साथ विभूतेन मननमु्यानदिवामीज या पञ्चप्राणामृतात् तीर्थेयार्थीरे प्रचलिति न सोडी तया जया स्वामी घेयति निशङ्क हो हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठि क्षीरे अतत्यवधूत हि स्मरणमी अशक्य हि शक्य कर्ति स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यू कृष्णकाय स्वये भक्त प्रारब्ध खड़वी हिमाय आने विनाकाहिना ध्यायाला परलोकना भीति तयाला उगासे भितोषे भये पौदे सवी उभी स्वामी शक्ती करो दे जगे जन्म मृत्यु असे खेल जनस नको घाबरू तो असे बाल त्यांचा खरा होई जग श्रद्धे सहित कसा होसी त्या वेण तो स्वामी भक्त किती दिला बाल त्यांनी चहात नको डग मगो स्वामी देतील साथ विभूती न मन नाम ध्यान दितीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घे ठ वीरे प्रचलति न तया जया स्वामी गे गी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाठि क्षीरे अतत्यवधूत हे स्मरणी अशक्यभि शक्य करतिल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वये गर्वी हिमाय आडने विना काहिनां देव त्याला परलोक हिना भिती तयाला उभा छे भितोसी भय पोदे सबही उभी स्वामी शक्ति कळुदे जगी जन्म मृत्यू असे खेळ जनसा नको खाबरू तो असे बाळ त्यांचा साहो सि वेणु स्वामि स्वामी भक्त किलगो नित्यनी च वत नकोडग मगो स्वामी साथ लिसाथ विभूतेन मननमुध्यनदितीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् ी तीर्थीयाथ वीरे प्रचलति न सोडी तया जया स्वामीघी हाथी निशङ्को हो, हो मनारे प्रचण्ड स्वामी वरपाठि क्षीरे हे स्मरण स्मरणरामि अशक्य हि शक्य कर्ति न स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वये भक्त प्रारब्ध घरवी हिमा परलोकहीना भीति तयाला उवासे भितुसे भये पौदे जवरी उभी स्वामी शक्ती करुदे जगे जन्म मृत्यू असे खेळ जंस नको घाबरु तो असे बाळ त्यांचा खरा हो जागा श्रद्धे सहित कसा होसि त्या वेणु तू स्वामी भक्त दिल्यानि चत न कोडग मगो स्वामी देति लिभूतेन मननामु्यानदिर्थ स्वामीजया पञ्चप्राणामृतात् हे तीर्थेयाठ वीरे प्रचलिति न सोडी तया जया स्वामी घे निशंक हो निर्भय हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठिक्षीरे हे स्मरण रामी अशक्य हि शक्य कर्ति स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वये भक्तप्रारब्ध करविहि माय अर्णेवणका हरलोकीना भिती तयाला उगाचे भितोसे भय हे सवरी सबी उभि स्वामी शक्ती कळुदे जगी जन्म मृत्यू असे केळ जांचा। नको खावृतो असे बाळ त्यांचा खरे होय जगा श्रद्धे सहित कसा होसी त्यावेन तो स्वामी भक्त। दिल्यनिच हत न को डग मगो स्वामी देति साथ विभूतेन मननामध्यानदिर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेया ठवेरे प्रचलिते न सोडी तया जया स्वामी घेयिहा